आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कचरा डेपोतील आगीच्या धुरामुळे होणाऱ्या त्रासाला कंटाळून सराठा ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतलाय। यानंतर नगर परिषद प्रशासनाकडूनही त्याची दखल घेत यावर कार्यवाही करण्यात येईल अशी माहिती आरोग्य सभापती सुधीर आडिवरेकर यांनी दिली। मी माजी ग्रामपंचायत सदस्य सराठा उदागुंडावरती राहतो आणि 23 जानेवारी 2025 मध्ये आम्ही नगरपालिकेला निवेदन दिलेलं होतं उपोषण करणार 26 जानेवारीच्या संदर्भात। आणि त्या ठिकाणी नगरपालिकेने आम्हाला लिहून दिलेलं की या ठिकाणी आग लावली जाणार नाही किंवा कसल्याही प्रकारचा तुम्हाला त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ। परंतु गेल्या 8 दिवसापूर्वी म्हणजे आता ह्या 2-4 दिवसापूर्वी या ठिकाणी आग लावलेली आहे आणि ही पूर्णपणे या ठिकाणच्या ग्रामस्थांनी या ठिकाणच्या पूर्णपणे कर्मचारी जो वर्ग आहे त्याने लावलेली आहे, कारण इथे कोण दुसरा आग लावण्यासाठी येऊ शकत नाही आणि काय गरज नाही कोणाला लावायची। तर दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी जी आग लावलेली आहे ती जाणून बुजून या आगी संदर्भात आम्ही या ठिकाणी आलेलो असताना गावातील लोकांना होणाऱ्या त्रास संदर्भात आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिला। आरोग्य सभापती या ठिकाणी सुधीर आडिवरेकर होते, त्याच्यानंतर सीओ पण आलेले होते, ग्रामपंचायत सदस्य पण आहेत या ठिकाणी, त्याच्यानंतर सराठा ग्रामपंचायतचे सरपंच पण आहेत, ग्रामस्थ पण या ठिकाणी आहेत। तर त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कचरा टाकला जाणार नाही आणि यापुढे ते सर्व काळजी आम्ही घेऊ, कॅमेरे लावू आणि जी काळजी घ्यायला पाहिजे ती घेऊ। पण याच्या अगोदरची जर गोष्ट पाहायला गेली तर पूर्णपणे त्या ठिकाणी लहान मुलांना जो होणारा त्रास आहे या धुरासंदर्भात किंवा टाकण्यात येणाऱ्या सगळ्या कचऱ्या संदर्भात तर तो त्रासदायक या ग्रामस्थांना होत आहे। त्यासाठी या ठिकाणी आरोग्य सभापतींनी याविषयी जास्तीत जास्त लक्ष घालावं आणि याची पूर्तता करून द्यावी अशी त्यांच्याजवळ आम्ही विनंती केलेली आहे आणि त्यांनी त्याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे। 1-2-4 दिवसापूर्वी इथे आग लागली होती, त्याची आम्ही कारणे शोधत आहोत। आग कोणी लावली की आग लागली आहे ती, आणि ग्रामस्थांचा दोष हा 100% बरोबर आहे। त्यांना इथे त्रास होतोय, त्यांचा त्रास कसा कमी होणार याकडे आमचं सध्या लक्ष आहे। आता सध्या त्या ग्रामस्थांना आम्ही सांगितले आहे जी आता परत विझवलेली आग परत लागलेली आहे वाऱ्यामुळे, म्हणा आता पाऊस येतो आणि वारं येत आहे त्याच्यामुळे कुठेतरी धुमसुम पेटली आहे असं आम्हाला वाटतं की आम्ही त्यांना आश्वासन दिले आहे लागले जे धुमसत आहे ते लवकरात लवकर आम्ही ती क्लिअर करू। आणि त्याचप्रमाणे त्यांची मागणी होती की इथे कॅमेरे बसवावेत, कारण जेणेकरून संध्याकाळचे किंवा रात्रीचे बाहेरून एक गाड्या येऊन इथे कचरा टाकून जातात, त्यांचं पण प्रमाण वाढलेलं आहे। त्यामुळे इथे कॅमेरे बसवण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे। येत्या 8 दिवसात ते कॅमेरे बसतील। त्याचप्रमाणे दोन्ही गेट नाही आहेत, ते दोन्ही ठिकाणी गेट बसवून हा पूर्णपणे बंदिस्त करण्याचा आमचा मानस आहे। आणि ग्रामस्थांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना जो त्रास होतो आहे तो मला मी समजू शकतो आणि लवकरात लवकर याच्यावर जास्तीत जास्त उपाययोजना करून जो राहिलेला कचरा आहे तो पण आम्ही उचलण्याच्या विषयात आहोत। पूर्णपणे ते चांगल्या प्रकारे नियोजित करायचं आहे। मॅडमचं पण याच्यावर लक्ष आहे, चांगल्या प्रकारे त्या काम करत आहेत आणि शिवसाहेबांनी पण आता इथे भेट दिलेली आहे। लवकरात लवकर याच्यावर नियोजन करून आम्ही याच्यावर तोडगा काढू। समस्या म्हणजे कचऱ्याची समस्या इथे भरपूर वर्ष झाली आहे आणि हा डम्पिंग एरिया असल्यामुळे इथे सगळ्या प्रकारचा कचरा येतो। जरी कचरा घराकडनं लोकांच्या घराकडनं आपण गोळा करून वेगवेगळा करून आणला जातो तरी इकडे तो पूर्णपणे एकत्रच डंप होतो आणि आग लावली जाते। आता आठवडाभर इथे आग चालू होती, त्याच्यामुळे इकडच्या रहिवाशांना भरपूर त्रास होतोय।